आज आपण करणार आहोत अधिक महिना स्पेशल अगदी सोप्या पद्धतीने कुरकुरीत असे अनारसे। तर चला, स्वागत आहे तुमचं माझं चॅनल मनीषास किचन मराठीमध्ये। तर आज सर्वप्रथम मी आता एक पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये एक मोठा कप मी पाणी घालून घेणार आहे। एक मोठा कप म्हणजे 250 ml आपण या ठिकाणी पाणी घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 1/3 साखर टाकणार आहोत, म्हणजे 250 ml ग्रामच्या आपण तिसरा भाग आपण साखर टाकणार आहोत। साखर आपली विरघळेपर्यंत आपल्याला हलवून घ्यायचं आहे। 1 मिनिटभर या साखरेचा आणि पाण्याचा आपल्याला चांगला पाक होऊ द्यायचा आहे, उकळी येईपर्यंत। आपल्या मिश्रणाला चांगली उकळी आलेली आहे। आता आपण यामध्ये अर्धा कप तांदळाचं पीठ घालणार आहोत। अर्धा कप इथं तांदळाचं पीठ आहे, हे आपण आता टाकून याला चांगलं हलवून घेणार आहोत। थोडं थोडं पीठ घालून आपल्याला हलवून घ्यायचं आहे, याच्या गाठी होऊ द्यायच्या नाही आहे। एक अर्धा मिनिट आपल्याला हे पीठ हलवून घेतल्याच्या नंतर आपण यामध्ये ह्याच कपाने चौथा भाग आपण मैदा टाकणार आहोत। तुम्ही मैदाही टाकू शकता किंवा गव्हाचं पीठही टाकू शकतात। तर कपाचा चौथा भाग आहे हा, याने आपण थोडं थोडं करून आपल्याला मैदा घालायचा आहे। आधी अर्धा घालायचा, हलवून घेऊया त्याला चांगल्या प्रकारे। याला हलवून घेतल्याच्या नंतर आपल्याला जर पीठ घट्ट वाटलं तर आपण मैदा नाही घालायचा, आणि आपल्याला थोडंसं सैल पीठ वाटलं तर आपण यामध्ये मैदा घालणार आहोत। तर आपलं पीठ थोडंसं सैल वाटतंय तर आपण जो मैदा आहे अर्धा आपण तो यामध्ये घालून घेऊया। आता मैदा घातल्याच्या नंतर याला आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे। साधारण 1 ते 2 मिनिट आपल्याला मैदा आणि तांदळाचे पीठ हे एकजीव करून घ्यायचं आहे। काढून घेतलेला आहे, याला चांगलं थंड करून घ्यायचं आहे। जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत आपण चमच्याच्या साहाय्याने याला हलवून घेऊया, आणि नंतर थंड झाल्याच्या नंतर आपल्याला हे पीठ हाताच्या साहाय्याने, आता मी यामध्ये हाताने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे। यामध्ये आता मी जेवढं बसेल किंवा 2 टेबलस्पून आपण साजूक तूप घालणार आहोत। तूप आपल्याला रूम टेम्परेचरवरचं घालायचं आहे। आपल्याला जसं वाटेल तसं आपण तूप घालू शकतो। आपण वनस्पती तूपही घालू शकतो किंवा तुम्ही तूप खात नसेल तर तेलही लावू शकतात। आपल्याला ह्या पिठाला आपलं एकदम असा सॉफ्टपणा येण्यासाठी आपण तूप घातलेलं आहे, बघू शकता। जसं जसं आपण तूप टाकून हे पीठ भिजवतो आहे तसं तसं आपलं पीठ छान सॉफ्ट बनत चाललेलं आहे। तर ह्या पिठाला साधारण आपल्याला 1 ते 2 मिनिट चांगलं एकजीव करून याचा चांगला पेड्यासारखा गोळा होईपर्यंत आपल्याला भिजवून घ्यायचं आहे। आपलं पीठ छान भिजवून झालेलं आहे, बघू शकता किती सॉफ्ट असं पीठ झालेलं आहे एकदम। आपण याला पुन्हा थोडंसं मळून घेऊया। याला तूप लावल्यामुळे याला जास्त लुसलुशीतपणा आलेला आहे, बघू शकता किती छान झालेलं आहे पीठ। आता ह्या पिठाचे आपण हलक्या हाताने असे पोळपाटावर असे रोल बनवून घेणार आहोत। रोल हा बनवताना आपल्याला हलक्या हाताने बनवायचा आहे। रोल बनवून झाल्याच्या नंतर आपण चाकूने याचे छोटे छोटे पेड्यासारखे रोल करून घेणार आहोत। आपल्याला ज्या साईजचे अनारसे बनवायचे त्या साईजचे आपण कट करू शकतो। या ठिकाणी मी ह्या आकाराचे कट केलेले आहे, तुम्हाला मोठी साईज वाटते तर मोठेही करू शकता। आता हे जे आपण रोल बनवलेले आहे त्याचे पेड्यासारखे आपल्याला गोल करून घ्यायचे आहे।
हे आपण सर्व बनवून घेऊया। एकीकडे मी तेल गरम करायला लावलेलं आहे। तेल गरम होते तोपर्यंत आपण हे जे आपण गोल पेड्यासारखे बनवून घेतलेले आहे, या ठिकाणी मी 1 चमचा तीळ आणि अर्धा चमचा खसखस घेतलेली आहे। आपण ती थोडी थोडी घेऊन आता हा पेढा त्याच्यावरती ठेवायचा आणि अलगद 2 ते 2 बोटांनी आपल्याला हलक्या हाताने याला प्रेस करायचं आहे। असं हलकं प्रेस केलं की याला तीळ आणि खसखस चांगल्या प्रकारे चिटकली जाते, म्हणजे तेलात सोडल्याच्या नंतर ती बाहेर येत नाही। बघू शकता एकदम छान, याला कुठेही असा क्रॅक गेलेला नाही आहे। आपलं पीठ एकदम छान भिजून झालेलं आहे। आता आपण हे सर्व करून घेणार आहोत। तेल गरम झालेलं आहे, आपण आता तळून घेऊया। जेवढे आपल्या कढईमध्ये बसतील तेवढे आपण अनारसे यामध्ये सोडून घेणार आहोत। आपण छोट्या गॅसवरती तळायला घेतलेले आहे अनारसे। आधी आपण तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे। आधी फुल गॅसवरती आपल्याला सोडून घ्यायचे आहे आणि एक अर्धा मिनिट झाल्याच्या नंतर आपल्याला गॅसची फ्लेम ही कमी करायची आहे। आपण आता हे जे फुललेले आहे त्याला आपण पलटून घेऊ। आपल्याला याचा कलर व्हाईट वाटला तर आपण नंतर डबल पलटी करून याला सोनेरी रंगावरती तळून घेऊ शकतो। अशा सोनेरी रंगावरती आपल्याला सर्व अनारसे तळून घ्यायचे आहेत। बघू शकता तुम्ही एकदम छान कलर आलेला आहे आपल्या अनारशाला। पण आता हे काढून घेणार आहोत। अशा प्रकारे आपण आता सर्व अनारसे तळून घेऊया। बघू शकता मस्त रंग आलेला आहे आपल्या अनारशाला। तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा। चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा। धन्यवाद।